गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध दही तूप दूध पावडर कुकिंग बटर टेबल बटर पनीर इलायची श्रीखंड आंबा श्रीखंड फ्रूट श्रीखंड ताक आणि लस्सी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं हू दे चर्चा अभियान राबवण्यात येत आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या अभियानाचा शुभारंभ वेंगुर्ला तालुक्यात शिवसेना सचिव खासदार विनायक राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली होडावडे बाजारपेठ इथं करण्यात आला। यावेळी अभियान निरीक्षक गुरुनाथ खोत जिल्हा प्रमुख संजय पडते महिला जिल्हा संघटिका जान्हवी सावंत यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे। शिक्षण मंत्री म्हणून जेव्हा शिवसेनेने सांगितलं की आपल्या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्गातले अनेक शिक्षक हे जेव्हा जिल्हास्तरीय बदलीतनं बाहेर गेले आणि आमच्या शाळा शून्य शिक्षकी शाळा झाल्या, त्यावेळेला शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे आणि शिक्षण मंत्र्यांकडे हा प्रस्ताव ठेवला होता की जे डीएड आणि बीएड बेरोजगार धारक आहेत त्यांना त्या ठिकाणी मानधनावर घेण्यात यावं। आज हजारो डीएड धारक बेरोजगार असताना इथल्या शिक्षण मंत्र्यांनी मात्र जे रिटायर्ड शिक्षक आहेत त्यांना 50-60 हजार रुपये पेन्शन आहेत आणि जे शिक्षक येण्यासही उत्सुक नाही त्यांच्या संघटनेने तसं सविस्तर सांगितलं की आम्हाला पुन्हा शिक्षकी पेन्शन आणू नका, पण जे बेरोजगार आहेत त्यांना घ्या, पण तरी देखील त्यांनी त्याला वाटण्याच्या अक्षता लावल्या। म्हणजे बेरोजगारांना त्यांनी रोजगार दिलाय का? नाही दिला। बीएड धारकांना त्यांनी त्या मानधनावर घेतलं का? नाही घेतलं। तलाठी परीक्षा होती, तलाठी परीक्षेची केंद्र आमची जिल्ह्याबाहेर असतात, त्याबद्दल आम्ही आवाज उठवला, त्याबद्दल इथे आमदारांनी काय केलं? काही नाही केलं। हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार आहोत की तुम्ही तुमच्या मनाला विचारा आणि जेव्हा तुमच्या दारात मतं मागायला येतील तेव्हा त्यांना विचारा। मला साधं सांगा, काल सगळ्या पंचायत समितीमधनं मेरी मिट्टी मेरा देश चालू आहे, तुमच्या मेरी मिट्टी मेरा देश चालू आहे आणि त्याच वेळेला आशियाई क्रीडा स्पर्धा चीनमध्ये चालू आहे, आमच्या अरुणाचल प्रदेश या राज्याला प्रवेश नाकारलाय। पंतप्रधानांनी हा विचार केला का? अरुणाचल प्रदेशला चीनने का नाकारला प्रवेश? कारण चीन म्हणतोय की अरुणाचल हे आमचं आहे, ते तुमचं नाहीये। म्हणजे इकडे अरुणाचल चाललंय चीनमध्ये, चीन म्हणतो तो माझा प्रांत आहे आणि इकडे आम्ही म्हणतोय मेरी मिट्टी मेरा देश, हे तुम्हाला पटतंय का? साधं उदाहरण घ्या, आज खास गणपतीच्या सणाच्या काळात संसदेचं अधिवेशन बोलावलं गेलं आणि महिलांना आरक्षण देण्याची फसवी घोषणा केली, कारण ते आरक्षण कधी मिळणार आहे? तर लोकसंख्येची जनगणना झाल्यावर आणि बाकीच्या गोष्टी झाल्यावर। पण त्यावेळेला पंतप्रधान म्हणतात की माझी महिला ही माझी माता भगिनी आहे। मग मणिपूरमध्ये होती तेव्हा ती महिला भगिनी माता भगिनी नव्हती का? जेव्हा खेळाडू महिलांवर अन्याय चालले होते, त्यांच्या शरीराचे रस्ते तोडले जात होते, तेव्हा ती माता भगिनी नव्हती का? मग हे मोदींनी कधी विचार केलाय का की मणिपूरमध्ये जिचे धिंडवणे निघाले ती सुद्धा या देशाची माता भगिनी होती, जी खेळाडू रस्त्यावर उतरल्या होत्या त्या सुद्धा या देशाच्या माता भगिनी होत्या, आणि जेव्हा तुम्ही संसदेत बसता तेव्हा तुम्हाला त्या स्त्रिया माता भगिनी दिसतात, हे म्हणजे काय झालंय? अजब न्याय आणि गजब तमाशा झालेला आहे। हा जनतेने विचार करायला हवा, हे प्रश्न आज आम्ही तुम्हाला विचारायला आलेलो। कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं। मला सांगा, आमच्या महाराष्ट्रातनं जेव्हा धारावी पॅटर्न आज जगाने वाखाणला तेव्हा आमच्याकडची एकही डेड बॉडी कुठल्याही नदीत तरंगली नाही, आणि ज्या उत्तर प्रदेशचा गौरव करतात, ज्या गंगेचा आरती करतात मोदी, त्या गंगेत हजारो प्रेत वाहत होती, त्याबद्दल मोदी काय म्हणणार आहेत? गंगेचा विकास करणार होते, गंगा स्वच्छ करणार होते, काय झालं त्या विषयांचं? असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नासंदर्भात तुम्ही वाचा उघडायची आहे, तुम्ही तुमच्याकडे आल्यावर विचारायचंय, किंबहुना आता हे प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतोय। मला सांगा, या कुठल्याही एका प्रश्नाचं तुम्हाला उत्तर सापडलंय का? कारण हे सापडणार नाहीये, कारण हे प्रश्न अनुत्तरित आहेत। जे म्हणतात उद्धव साहेब घरातच होते, अरे आमच्या माणसाला घरात राहून जे जमलं ना ते तुम्हाला रस्त्यावर उतरून जमत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे आणि त्या वस्तुस्थितीचा विचार आज आता जनतेने करायचा आहे। आणि म्हणून मी तुम्हाला सिंधुदुर्गवासियांना आवाहन करते की खरोखर हे प्रश्न विचारा, तुमच्या हातात जेव्हा हा कागद येईल तुम्ही स्वतःला विचारा, उज्ज्वला गॅस योजनेचं काय झालं? आज आपला गॅस 350 होता तो 1100 नेला, म्हणजे मी काय म्हणते, साड्यांच्या सेल सारखं झालं, 100 साडी 150 करायची आणि मग 10 रुपये कमी करायचे, पण उरलेल्या 600 रुपयांचं काय? आज जेव्हा
जागतिक बाजारपेठेत पेट्रोलचे किंवा कच्च्या तेलाचे भाव उतरले तरी आमचं पेट्रोल मात्र कमी होत नाही, आमच्या गॅसचे दर कमी होत नाही, याबद्दल आपण काय बोलणार आहोत? उज्ज्वला गॅस योजनेची मला माहिती आहे, वेंगुर्ला तालुक्यातल्या 80 महिला यांचे आज फॉर्म भरले गेले, दुसऱ्या दिवशी योजना बंद झाली, त्या बायका दुसऱ्या दिवशी गेल्यावर त्यांनी सांगितलं आता योजना बंद झालेल्या देणार नाही, त्या बायका 4 दिवस आमच्या शाखेत येत होत्या, त्यांचं काय? असे अनेक प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नांचा विचार करायचा असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही जे सांगतोय त्या सगळ्या गोष्टींचे लक्ष देऊन ऐकलं पाहिजे आणि मला वाटतं याच्यावर नक्की विचार करा, आपापसात चर्चा करा, नाक्यावर चर्चा करा आणि तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा, झालंय का सांगा, आणि आम्हाला माहिती आहे की हे काही झालेलं नाहीये पण एक उजळणी म्हणून तुमच्या मनावर सजवण्यासाठी आम्ही सगळे एक छोटासा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाद्वारे खरंच आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. तुम्हाला असे अनेक प्रश्न आहेत, त्याच्या पुढे अनेक वक्ते मंडळी बोलणार आहेत, त्यामुळे मी 2 शब्द बोलते आणि थांबते. जय ही जय महाराज. धन्यवाद मॅडम. बोलूया चर्चा या विचार प्रश्न या माध्यमातून अभियानात आपण या ठिकाणी बोलतोय. सर्व उपस्थित जे युवसैनिक आहेत, नागरिक ग्रामस्थ आहेत, त्यांनी समोर येऊन या ठिकाणी जे प्रश्न विचारतील त्याची उत्तर द्यायची आहे. कृपा करून आपण आज त्या प्रश्नांना सामोरे जातो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने होऊ दे चर्चा या भाजपच्या ज्या योजना आहेत त्यांच्या विरोधात एल्गार केलेला आहे आणि या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी वेंगुर्ले तालुक्यातल्या होडावडे बाजारपेठेमध्ये करण्यात आलेला आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे जिल्ह्याचे नेतेमंडळी आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत ते वेंगुर्ल्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी नागरिकांना होऊ दे चर्चा यामध्ये सहभाग घेण्यासाठी आवाहन करत आहेत, प्रश्न विचारत आहेत विविध प्रकारच्या आणि ज्या भाजपच्या योजना होत्या त्यांचं काय झालं असे सवालही ते करत आहेत. आणि होऊ दे चर्चेला या ठिकाणी आजपासून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे आणि याची सुरुवात जी आहे ती वेंगुर्ले तालुक्यातील होडावडा बाजारपेठेमध्ये करण्यात आलेली आहे. यानंतर तळवडे बाजारपेठ असेल, शिरोडा बाजारपेठ असेल, संपूर्ण जिल्ह्यात हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. जिल्हास्तरीय नेते या ठिकाणी होडावडा बाजारपेठेमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. वक्ते या ठिकाणी बोलत आहेत, नागरिकांची सुद्धा या ठिकाणी गर्दी सुरू झालेली आहे. आज विद्यार्थ्यांची परिस्थिती, शिक्षणाची ज्याने किंमत कमी केली,
मुख्यमंत्री म्हणून
उद्धव साहेबांनी जे काम केलं आजच्या देशामध्ये पाच नंबरचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब ठाकरेंचं नाव त्या जिल्ह्यामध्ये ऑक्सिजन प्लांट म्हणा मुंबईमध्ये म्हणा जीव वाचवण्याचं काम त्या प्रवीणच्या माध्यमातून उद्धव साहेब ठाकरे सरकारने महाविकास आघाडी सरकारने केलं. आज आपल्याला माहिती असेल की ज्यानं शिवसेनेने मोठं केलं ते 40 आमदार म्हणून आजही म्हणतात ते का 50 टोपे एकदम होते. आज ते सगळे उघडून गेलेलं आहे. कोणाला ईडीची भीती आहे पण कोणी शिवसैनिक कंटुरलेलं नाही. शिवसैनिक तिथेच आहे. शिवसैनिक त्यांच्या पाठीशी करून गेलेलं. आता एकच जनतेला सांगणं आहे की या मतदारसंघात सुद्धा शिवसेनेने मदत करून या मतदारसंघाचे आमदार शिवसेनेच्या माध्यमातून निवडून आले होते. आज तिकडे जाऊन मंत्री झालेले जानवी चव्हाण बोलल्याप्रमाणे ते शिक्षण मंत्री आहेत. आज जिल्ह्याच्या शिक्षणाची परिस्थिती काय आहे. शून्य साक्षी शिक्षक शाळा 80% आहेत. 80% शून्य शिक्षक आहेत. आज भरती होत नाही आहे. रिटायर्ड शिक्षकांना तुम्ही घ्यायला प्रत्येक पण यायला भेटत नाही अशी परिस्थिती आज शिक्षणाची या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये शाळेत झाले. आज मला सांगा पीक विम्याची परिस्थिती काय आहे. पीक विम्याचे पैसे नेहमी जुलैमध्ये यायचे. आज जुलै उलटून गेला. आज जवळजवळ ऑक्टोबर महिना आलेला आहे. पीक विम्याचे पैसे मिळत नाही आहेत. आणि हे सरकार फक्त आश्वासनाची पैरात करते आहेत. आणि जी विकास कामं उद्धवजी ठाकरेंच्या टायमाला मंजूर झाली त्याला स्टे होती ती कामं आता स्टे उठल्यामुळे मार्गी लागलेले आहेत. आणि हे सांगताय की आम्ही भाजपच्या माध्यमातून ही कामं होत आहेत. ही भाजपच्या माध्यमातून झालेली कामं नाही. ही कामं जी झालेली आहे विनायक आपल्या खासदार विनायक साहेब या आपले आमदार वैभवजी नाईक आणि आपले मुख्यमंत्री उद्धवजी साहेबांच्या माध्यमातून झालेले ही विकास कामं इथे थांबलेली नाही. आता आपल्याला जिल्ह्याचं मेडिकल कॉलेज माहिती आहे की मेडिकल कॉलेज उद्धव ठाकरे साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालं होतं. आज तिसरी लाट बाहेर पडते काही आता सुद्धा नंतर माणसं हो घालण्याचा प्रयत्न करत आहे. तर कोकणचा विकास खऱ्या अर्थाने शिवसेनेच्याच माध्यमातून होणार आहे. म्हणून आपल्याला मी सांगू इच्छितो की आपण आज विचार करण्याची गरज आहे. कारण या जिल्ह्यात ठीक आहे जिल्ह्यातील खासदार विनायकांचा खासदार मिळालेला आहे. त्यांच्या माध्यमातून आज गेले 9 वर्ष या जिल्ह्याचा विकास होत आहे. उद्धवजींच्या माध्यमातून होत आहे. म्हणजे भविष्यात आपल्याला सांगू इच्छितो की जनतेने विचार करायला पाहिजे. आज बघा निवडणुका घेत नाही आहेत. कारण का घेत नाही आहेत निवडणुका त्याला माहिती. आज जर निवडणुका घेतल्या तर आपल्याला यश मिळणार नाही. म्हणून भाजपने निवडणुका घेतल्या तर घेत नाही आहेत. सगळ्या निवडणुका जवळजवळ जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणा किंवा आपल्या नगरपालिका किंवा नगरपंचायती म्हणा ह्या निवडणुका घेत नाही. आता ते पहिल्या लावतील ते लोकसभेच्या निवडणुका लावतील अन्य कुठली निवडणूक होणार नाही. पण जनतेला आपण जाऊन विचारायचं आहे तुम्ही सगळ्यांच्या तुमचं मत कुठे फुकट जातात का म्हणे विचार करा. इकडची शिवसेना त्या शिवसेनेने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेने 80% समाजकरण 20% राजकारण त्या शिवसेनेचा जन्म घातला. आणि कट्टर शिवसैनिक जो आहे बाळासाहेब ठाकरेला म्हणणारा शिवसैनिक आहे तो शिवसैनिकाकडे राहिला. धनशक्ती आणि जनशक्ती जनशक्तीकडे जाण्यापेक्षा जनशक्ती मोठी आहे. आणि नेहमीच त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने आजपर्यंत दाखवून दिलेलं आहे जनशक्ती ही शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभेलेलं आहे. आणि भविष्यात सांगू इच्छितो की तुम्ही जी काही चर्चा आहे ती का आज तुम्हाला 9 वर्ष आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण झालेली नाही आहे. ती पूर्ण कधी करणार फक्त कोणते आश्वासन आज तुम्हाला माहिती असेल जो शेतकऱ्याच्या ह्याच्यावर 2000 रुपये जायचे 2000 रुपये सुद्धा आता ते बंद झालेले आहे. काही ठिकाणी सांगितलं जात आहे तुमच्याकडे टीव्ही आहे आता तुम्हाला शेतकऱ्यांना मिळणार नाही. 15 लाख रुपये कोणाच्या खात्यात जमा झालेले मग ते जे अमित शाह सांगणार की जुमला आहे निवडणुकीत असं खोटं बोलायचं नाही लोक मदत येत नाही. खोटं बोलावं रेटून बोला हे भाजपचं काम आहे. आणि आता त्यांनी ते भाजपचं काम सुरू केलेलं आहे. खोटं बोलून लोकांचं मतदान करणं आणि मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर आज प्रत्येकाने सोशल मीडियावर आपण मात्र फक्त असं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण फक्त की दो साक्षात ठाकरेंना सहानुभूती आहे. तिथं सहा जातील तिथे लोक येत आहेत. लोक प्रतिनिधी नसतील पण लोक येत आहेत. काही आपण लोक प्रतिनिधी गेले शिवसैनिक आणि जनता त्यांच्या पाठीशी राहिले. भविष्यात निवडणुका कधी येऊ दे पण शेवटी जे प्रश्न आहेत जे अडचणी आहेत उद्धव साहेब ठाकरेंनी कोकणावरती प्रेम केलं. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा कोकणावर प्रेम केलं. आणि कोकणी माणसाला मुंबईमध्ये सुद्धा मोठं करण्याचं काम नगरसेवक म्हणा आमदार म्हणा खासदार म्हणा हे शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं आहे. कारण आपण याकडे सुद्धा विचार करण्याची गरज आहे की आपल्या पाठीशी कोण काम करू शकतो कोण विचार करू शकतो त्यासाठी सगळ्यांनी विचार करावा. आणि होऊ दे चर्चा की आम्ही प्रत्येक आमदारांनी चर्चा करणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा
कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण सॅटेलाइटचं यूट्यूब चॅनल।